पनवेल शहरातील केकोलीमय सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालयाचा अमृत महोत्सवी वर्धापन दिन सोहळा बुधवारी उत्साहात साजरा झाला. यानिमित्त ग्रंथालयात सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. या सत्यनारायण महापूजेचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी दर्शन घेत संपूर्ण ग्रंथालयाची पाहणी केली आणि सद्यस्थितीची माहिती घेतली. दरम्यान या सोहळ्याअंतर्गत पनवेल शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत झाला असून त्यांनी यावेळी संस्थेच्या नवीन वस्तूसाठी भरघोस मदत करणार असल्याचे आश्वासन दिले. या सोहळ्यास उद्योजक जयम म्हात्रे, ग्रंथालय संचालनालयाच्या सहसंचालक शालिनी इंगवले, संस्थेच्या अध्यक्षा सुनीता जोशी, सचिव काशीनाथ जाधव, ॲडव्होकेट माधुरी थळकर यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळीपासून मध्ये त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आजही त्याची जी तडप जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून दर आठवड्याला शिस्तीने इथं बैठक होते. ते चांगल्या कामाची मदत करतात, त्याला सुविधा देतात. ते फार मोठं काम आहे. म्हणजे आता बाकीच्यांना काय श्रीमंतांना जास्त शिकलेल्या मोठ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा द्यायला हजारो जातात, पण आपल्यापैकी आपल्या समवयस्क नागरिकांच्या करता हा वाढदिवसा दिवस साजरा होणं इथं त्याकरताही हक्काची जागा असणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते सर्व आपण सर्व करत असतो. के के आम्ही वाचनालय आज 75 वर्षात अमृत महोत्सवात प्रवेश करतो आहे. आपण सर्व 60, 65, 75, 80 वर गेलेलो आहोत. सर्वांना 100 वर्षाचं चांगलं आरोग्यपूर्ण आयुष्य मिळावं अशी मी देवाकडे इच्छा व्यक्त करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.